नंदुरे शाहू महाराजांनी पत्र पाठवले पंढरपुराला पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला शाहू महाराजांनी पत्र पाठवले पंढरपुराला पत्र वाचून आनंद झाला पांडुरंगाला आनंदुरे आम्ही आनंदुरे आनंदुरे आम्ही आनंदुरे आनंदुरे आम्ही आनंदुरे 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 पत्र पाठवले शिर्डी गावाला पत्र वाचून आनंद झाला साई बाबाला महाराजांनी पत्र पाठवले शिर्डी गावाला पत्र वाचून आनंद झाला साई बाबाला आनंदुरे आम्ही आनंदुरे आनंदुरे आम्ही आनंदुरे आनंदुरे आम्ही आनंदुरे आनंदुरे फुलाचा वास घेऊन गेला मोगऱ्या फुलाचा वास घेऊन गेला मोगऱ्या फुलाचा वास घेऊन गेला मोगऱ्या फुलाचा वास घेऊन गेला गोंडवाला आला रे गोंडवाला आला गोंडवाला आला रे गोंडवाला आला